नमस्कार मित्रांनो, तुमचं जर पॅन कार्डवर जन्मतारीख चुकीची टाकली असेल आणि ती दुरुस्ती करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड हे डॉक्युमेंट लागणार आहे आणि आधार कार्डवर जन्मतारीख ही बरोबर असली पाहिजे. तर तुम्हाला गुगल क्रोममध्ये CEC लॉग इन हे सर्च करायचे आहे. आम्ही CEC वरून हे पॅन कार्ड बनवणार आहोत. त्यासाठी ही पहिली जी लिंक दिसत आहे डिजिटल सेवा, यामध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकून आणि कॅप्चा कोड टाकून साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे एक डॅशबोर्ड बघायला भेटेल. यामध्ये इथे तुम्हाला सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे. सर्व्हिसेसमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर सर्व्हिसेस इथे बघायला भेटेल. त्यासाठी आपल्याला पॅन कार्ड बघायचं आहे म्हणून इथे पॅन हे सर्च करा आणि हे जे पहिले जे लिंक दिसत आहे UTI पॅन यामध्ये क्लिक करायचं. गेल युजर इथे क्लिक हेअर करायचं. क्लिक केल्यानंतर इथे बघा आपल्याला पॅन करेक्शन करायचं आहे म्हणून अप्लाय चेंजेस करेक्शन थर्ड जे ऑप्शन दिसत आहे यामध्ये क्लिक करायचं आहे आणि रिक्वेस्ट फॉर चेंजेस करेक्शन इन पॅन डाटा यामध्ये क्लिक करायचं आहे. हे बघा आता तुम्हाला हा फॉर्म CSF फॉर्म पूर्ण फिल करायचा आहे. यामध्ये तुम्हाला सर्व अचूक माहिती भरायची आहे. इथे तुम्हाला पॅन तुमचं स्वतःचं बनवायचं असेल तर तुम्ही इथे इंडिव्हिज्युअल टाकू शकतात आणि इथे खाली बघा परमनंट अकाउंट नंबर, इथे तुमचा पॅन नंबर टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला जर फिजिकल कॉपीसुद्धा पाहिजे असेल तर हे तुम्हाला पहिला ऑप्शन निवडायचा आहे. पॅन आणि फिजिकल कॉपी दोन्ही पाहिजे असेल तर हे पहिला ऑप्शन निवडायचा आहे. इथे तुम्हाला तुमचं नाव, तुमची पॅरेंट्सची डिटेल्स तुम्हाला फिल करायचे आहे आणि लक्षात ठेवा आपला फक्त तुम्हाला जे चेंजेस करायचे असेल त्यामध्ये तुम्हाला टिकमार्क करायचं आहे. इथे जे बॉक्स दिसत आहे यामध्ये फक्त जी तुम्हाला दुरुस्ती करायची आहे त्यामध्येच फक्त टिकमार्क करायचं आहे. आता इथे आम्हाला जन्मतारीख बदलायची आहे म्हणून आम्ही त्या जन्मतारीखमध्ये डेट ऑफ बर्थमध्ये टिकमार्क करणार आहोत. ते सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला फिल करायचं आहे. ॲड्रेस, आधार नंबर, आधार कार्डवर जसं नाव असेल तसं सर्व फिल करायचं आहे. इथे आम्ही सर्व डिटेल आम्ही भरून झालेलं आहे. फोटो मिसमॅच होत असेल तर फोटोवर क्लिक करा आणि सिग्नेचरवर पण क्लिक करा जर मिसमॅच होत असेल तर. आमचे इथे फोटो मिसमॅच होत आहे आणि सिग्नेचरसुद्धा मिसमॅच होत आहे म्हणून आम्ही क्लिक केलं आहोत. आता जन्मतारीख बदलायची आहे म्हणून जन्मतारीख आम्ही करेक्ट टाकली. इथे तुम्हाला खाली ॲड्रेस टाकायचा आहे, तुमचा परमनंट ॲड्रेस. इथे एक मोबाईल नंबर आणि ईमेल ID सुद्धा टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला ईमेलसुद्धा येईल, पॅन हे पाठवण्यात येईल. इथे तुम्हाला प्रूफसाठी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. इथे तुम्हाला आयडेंटिटी प्रूफसाठी तुम्हाला एक डॉक्युमेंट्स देऊ शकतात. इथे आधार कार्ड बेस्ट राहील आणि ॲड्रेस प्रूफमध्ये सुद्धा आधार कार्ड निवडायचं आहे आणि DOB डेट ऑफ बर्थसाठी पण तुम्हाला आधार कार्डही निवडायचं आहे. आणि पॅन प्रूफसाठी तुम्ही
कॉपी वगैरे काही देऊ शकतात. तुमची पॅन कार्डची कॉपी असेल तर पॅन कार्ड असेल, नाही तर नसेल तर नो डॉक्युमेंट्स हे निवडू शकतात आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे बघा तुमचा फॉर्म हे तुम्हाला इथे बघायला भेटेल आणि हा फॉर्म तुम्हाला प्रिंट करायचा आहे आणि प्रिंट करून तुम्हाला हा फॉर्म अपलोडसुद्धा करायचा आहे. आणि इथे 2 फोटो लावायचे आहेत आणि सिग्नेचर अक्रॉस द फोटो इथे सिग्नेचर करायचे आहे आणि इथे बॉक्समध्ये एक सिग्नेचर करायचे आहे आणि खाली तुम्हाला साईन करायचे असते. तर हा फॉर्म तुम्हाला प्रिंट करून स्कॅन करून अपलोड करायचा आहे विथ डॉक्युमेंट्स. त्यामध्ये आधार कार्ड तुम्ही जोडू शकतात. ते प्रिंट सेव्ह करून घ्या तुम्ही. त्यानंतर तुम्हाला होम पेजमध्ये यायचं आहे. होम पेजमध्ये आल्यानंतर इथे अपलोड डॉक्युमेंट्स यामध्ये क्लिक करायचे. इथे बघा तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुमचं नाव, तुमचं फादरचं नाव आणि स्टेटस. इथे अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे बघा तुम्हाला 3 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. ते तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म विथ डॉक्युमेंट्स आणि तुमचा फोटो आणि सिग्नेचर. आणि ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला बघितला असेल तो तुम्ही प्रिंट करून स्कॅन करून विथ डॉक्युमेंट्स इथे अपलोड करायचा आहे आणि ते PDF मध्ये असलं पाहिजे. इथे तुम्हाला एक फोटो तुमचा अपलोड करायचा आहे आणि साईन तुमची आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. हे बघा तुमचं डॉक्युमेंट्स अपलोड झालेलं आहे. आता इथे रिडायरेक्ट होईल. तुम्हाला इथे पेमेंट करावं लागेल. हे बघा 107 रुपयाचं तुम्हाला पेमेंट आहे, पण इथे वॉलेटवरून फक्त 97 रुपयाचं पेमेंट तुमचं कट होईल. इथे पासवर्ड तुमचा CCL जो पासवर्ड आहे तो इथे टाकायचा आणि वॉलेट पिन तुमचे वॉलेट पिन इथे टाकायचं. पेमेंट सक्सेस झालेलं आहे. रिसिप्टसुद्धा बघायला भेटेल. हे रिसिप्ट तुम्हाला प्रिंट करून ठेवायचं आहे आणि हे रिसिप्ट तुम्ही कस्टमरला सुद्धा देऊ शकतात. आता तुम्हाला इथे बघा तुमचं सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झाले की नाही हे तुम्ही बघू शकतात. इथे बघा नाव केस आर पेंडिंग म्हणजे डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे आणि पेमेंट झालं की नाही ते पण तुम्ही बघू शकतात. इथे पेमेंट पेंडिंग पॅन ॲप्लिकेशन पेमेंट झालेलं आहे आणि तुम्ही ट्रॅक पॅन करून सुद्धा बघू शकतात तुमचं ॲप्लिकेशन. हे प्रोसेसमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि सगळ्या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा तुमचं ॲप्लिकेशन हे प्रोसेसमध्ये आहे. आता आम्ही ॲप्लिकेशन पेमेंट केलं म्हणून ॲप्लिकेशन पेमेंटचं अंडर व्हेरिफिकेशनमध्ये आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या पॅन कार्डावर जन्मतारीख दुरुस्ती करायची आहे. जर या व्हिडिओमध्ये एवढंच, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.